नमस्कार, संध्याच्या किचन मध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची पुरी भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य एकदम कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे। हे मी शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत, कच्चेच आहेत, आणि हा उकडलेला बटाटा। तर आता आपण हे शाबूचे तांदूळ भाजून घेणार आहोत। गॅस बारीक करायचा आहे। बारीक गॅसवरती हे चांगले कडक होईपर्यंत एकदम भाजायचे आहे। तर अशा प्रकारे हे मी 5 ते 6 मिनिटं चांगलं असं भाजून घेतलेलं आहे। करपवायचे नाहीत, बारीक गॅसवरतीच हे भाजायचं आहे। तर आता मी हे काढून घेत आहे। हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे। आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे। साबुदाणे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत। तर आता आपण हे बारीक करणार आहोत। तर अशा प्रकारे मी हे शाबूचे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत। ते आता मी एका ताटात काढणार आहे। हा उकडलेला बटाटा, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ टाकावे। आता चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे। बटाटा जसं लागेल तसं तुम्ही घ्या। हे पीठ मळताना बटाटा जास्त झाला तर पुरीमध्ये तेल खूप राहतं, त्यामुळे बटाटा कमीत कमी वापरून हे पीठ मळा। तर अशा प्रकारे हे आपले पीठ मळून झालेले आहे। असं चांगला गोळा होईपर्यंत मळायचे आहे। जर तसे मळले जात नसेल तर तुम्ही थोडंसं तेल घेऊ शकता। तर अशा प्रकारे आपले हे पीठ मळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता। हे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे आहे। तर हा मी त्या पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे। हे मी त्याच्यातलंच थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलेलं। अशा हळू लाटायच्या आहेत। अशा प्रकारे आपल्या ह्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता। आता मी इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे। गॅस बारीक ठेवायचा आहे आणि ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। बारीक गॅसवरतीच ह्या पुऱ्या तळायच्या आहेत, गॅस फास्ट करायचा नाही। तर अशा प्रकारे तुमचे पुरी फुगेल, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने। तर अशा प्रकारे आपण पुरी काढून घेणार आहोत। आपली पुरी झालेली आहे। तर अशा प्रकारे आपल्या उपवासाच्या पुऱ्या आणि भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता। ही उपवासाची भाजी मी जेव्हा उपवासाचे डोसे केले होते तेव्हा दाखवली होती। तर सेम तशीच भाजी मी आता पण केलेली आहे। जर तुम्हाला या बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही माझ्या लिंक वरती क्लिक करा, तिथे तुम्हाला बघायला भेटेल। तुम्ही बघू शकता ह्या पुऱ्या एकदम मऊ झालेल्या आहेत, अजिबात तेल राहिलेलं नाही। ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा। आणि अजून अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी संध्याच्या किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।